मैद्याचा वापर न करता सुद्धा ठेल्यावरच्या पेक्षाही परफेक्ट मंचुरियन तुम्ही घरी बनवू शकता. असं जर मी तुम्हाला म्हणाले, तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कारण आज आपण बिना मैद्याचे परफेक्ट आणि क्रिस्पी मंचुरियन बनवतो आहे आणि हे बॉल्स तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहे. आणि मंचुरियन बनवताना सर्वात कटकटीचं जे काम असतं ना, म्हणजे पत्ताकोबीला किसणं, ते आपण इथे नाही करणार आहोत. पत्ताकोबी न किसता आणि मैद्याचा वापर न करता अगदी शॉर्टकट आणि सिंपल मेथडने ठेल्यावरच्या पेक्षाही परफेक्ट मंचुरियन आपण घरी बनवतो आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप आवडेल तुम्हाला. तर यासाठी मी पत्ताकोबीचा एक मोठा गठ्ठा घेतलेला आहे. जवळपास हा 1.5 किलो असेल, मी मोजून आणलेला नव्हता. तर आपल्याला इथे पत्ताकोबी किसून घ्यायची नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नेहमीच्या पद्धतीने सुद्धा करू शकता. म्हणजे पत्ताकोबी किसून सुद्धा घेऊ शकता. पत्ताकोबी केव्हाही वापरत असताना वरील जे पत्ते असतात ना, ते नक्की काढून घ्यावे. कारण यावर फवारणी केलेली असते. तर याचं जे कडक देठ असतं ते मी चिरून घेतलेलं आहे आणि पत्ताकोबीचे मी 2 भाग करून घेते आहे. पत्ताकोबीचे 2 भाग करून झाल्यानंतर जो देठाकडचा भाग असतो ना, तो कडक भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता पत्ताकोबीचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण इथे पत्ताकोबी किसणार नाही आहोत. कारण मंचुरियन बनवण्यासाठी जी पत्ताकोबी आपण किसतो ना, त्यासाठी बराचसा वेळ निघून जातो आणि मग मंचुरियन बनवायला सुद्धा खूप वेळ लागतो. तर ती मेथड न वापरता आपण शॉर्टकट मेथड इथे वापरणार आहोत. त्यासाठी आपल्याला पत्ताकोबीचे मध्यम आकाराचे तुकडे करायचे आहे. अगदी बारीक चिरण्याची गरज नाही, पण फार मोठे-मोठे तुकडे सुद्धा करू नका. आणि असे तुकडे केल्यानंतर शक्य असेल तर तुम्ही याचे पत्ते वेगळे करून घेऊ शकता, म्हणजे वाटायला त्रास होणार नाही. तर जी शॉर्टकट मेथड आपण वापरणार आहोत, ती म्हणजे आपण ही पत्ताकोबी मिक्सरला फिरवून वाटून घेणार आहोत. वाटत असताना एक काळजी नक्की घ्यायची, अगदी बारीक वाटायचं नाही, म्हणजे याची पेस्ट तयार करायची नाही. याला असं दाणेदारच वाटून घ्यायचं आहे, बघू शकता. म्हणजे काय करायचं, वाटत असताना मिक्सर चालू बंद करून वाटायचं, म्हणजे याची अगदी बारीक पेस्ट तयार होत नाही. अजून एक मेथड तुम्ही वापरू शकता, ती म्हणजे चॉपरचा वापर करू शकता. चॉपरचा वापर करा, मिक्सरचा वापर करा किंवा किसूनही घेऊ शकता. तर एका हातामध्ये किसलेला पत्ताकोबी आहे आणि एका हातामध्ये वाटलेला. दोन्हीमध्ये फार काही फरक नाही. तर ही शॉर्टकट मेथड तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आता इथे मंचुरियन बनवण्यासाठी पातीचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. ग्रीन चिली सॉस 2 टीस्पून, डार्क सोया सॉस 2 टीस्पून, रेड चिली सॉस 2 टीस्पून, 2 टीस्पून लसूण आल्याची पेस्ट घ्यायची आणि मीठ लागणार आहे. रेड फूड कलर घालायचा असेल तर घालू शकता, नाही घातला तरीही चालणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आपण इथे मैद्याचा वापर नाही करणार आहोत, तर इथे मी वापरणार आहे तांदळाचं पीठ. आणि सोबतच बाइंडिंग देण्यासाठी आपण कॉर्नफ्लोअरचा वापर करणार आहोत. तोही आपण फक्त 1 टीस्पून घालणार आहोत. कॉर्नफ्लोअरचा वापरसुद्धा अगदी कमी प्रमाणात करणार आहोत. तर आता या पत्ताकोबीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पत्ताकोबीला असं चोळून सर्व बाजूनी मीठ लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, पत्ताकोबीला पाणी सुटायला लागेल आणि आपण यातलं सर्व पाणी काढून घेणार आहोत. पत्ताकोबीला मीठ लावून 10 मिनिट बाजूला ठेवलं की छान पाणी सुटायला लागतं. हे सर्व पाणी आपल्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून मंचुरियन बनवण्यासाठी पिठाचा जास्त वापर करावा लागणार नाही. कारण त्यामुळे मंचुरियनची चवसुद्धा बिघडते आणि टेक्स्चरसुद्धा बिघडतं. तर त्यासाठी काय करायचं, एक कढई घ्यायची, यावर चाळणी ठेवायची, सुती कपडा घालायचा आणि यावर आता पत्ताकोबी घालून यातलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे. जेवढं शक्य असेल तेवढं पत्ताकोबीमधलं सर्व पाणी मस्त दाबून पिळून घ्यायचं आणि पत्ताकोबी पूर्णपणे कोरडी करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे पिठाचा वापर जास्त करावा लागणार नाही. मंचुरियन बनवत असताना ज्या प्रोसेसला खूप जास्त वेळ आणि मेहनत लागते, त्या सर्व प्रोसेस मी शॉर्टकट मेथडने तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते आहे. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आहेत कमेंट करून नक्की कळवा. आता हे पत्ताकोबीमधलं जे पाणी आपण पिळून घेतलेलं आहे ना, हे सुद्धा आपण सॉस बनवण्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे ते फेकायचं नाही. आणि इथे पत्ताकोबी पिळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, किसून घेतलेली जशी पत्ताकोबी असते ना, तशीच दिसते आहे. अजिबात याची पेस्ट झालेली नाही आहे आणि आपण ज्या पद्धतीने पिळून घेतलेली आहे ना, त्यामुळे ही पत्ताकोबी पूर्णपणे कोरडी झालेली आहे. यामुळे यामध्ये आता आपल्याला जास्त पिठाचा वापरसुद्धा करावा लागणार नाही. सर्व सॉसेस यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर सॉसेसचं जे प्रमाण आहे ना, ते पत्ताकोबीच्या प्रमाणानुसार कमी जास्त करायचं आहे. आता इथे मी रेड फूड कलर घालते आहे. घालणे ऑप्शनल आहे, नाही घालायचं असेल स्किप करू शकता. सर्वात आधी सॉसेस आपण व्यवस्थित मिसळून घेऊया. तर मीठ आपण पत्ताकोबीला सुरुवातीला लावलेलं होतं, त्यामुळे थोडंफार मीठ यामध्ये बाकी उरतं आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मी इथे मीठ घातलेलं नाही आहे. तुम्हाला कमी वाटत असेल तर नक्की घाला. आता यामध्ये आपल्याला चिरलेला पातीचा कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 मेजरिंग कप घेतलेले आहे. 1 कपमध्ये घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि अर्धा कपमध्ये कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे.
1 कपमधलं 1/4 कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धा कपमधलं 1 चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. सर्व आपल्याला व्यवस्थित चोळून एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पिठाचा आपण अगदी कमी वापर केलेला आहे, तरीसुद्धा याला परफेक्ट बाइंडिंग आलेली आहे. यापेक्षा जास्त पीठ घालण्याची अजिबात गरज नाही. मैदा असो की तांदळाचं पीठ असो, अगदी कमी प्रमाणात जर घालाल ना, तर मंचुरियन चविष्टही बनतात आणि परफेक्ट बनतात, कुरकुरीत बनतात. आणि याचे बॉल्स बनवत असताना छोट्या आकाराचे बनवा आणि गोल गरगरीत अजिबात बनवायचे नाही, ओबड-धोबड बनवायचे आहे. मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते, बघू शकता. असे बॉल्स बनवायचे आहे, म्हणजे हा जो बॉल आहे ना, आतपर्यंत छान शिजला जातो. आणि बॉल्स बनवून झाल्यानंतर फार वेळ बाजूला ठेवायचे नाही, नाहीतर याला पाणी सुटायला लागतं. कारण यामध्ये आपण सॉसेस जे घातलेले आहे ना, त्यामध्ये मीठ असतं. मीठ आणि पत्ताकोबी एकत्र झाली की पाणी सुटायला लागतं. त्यामुळे बॉल्स बनवल्या-बनवल्या लगेच आपल्याला तळायचे आहे. आणि पीठ बघू शकता 1 कपपैकी फक्त मी इथे 1/4 कप एवढं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. मंचुरियन कुरकुरीत बनण्यासाठी तेलाचं तापमानसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर सुरुवातीला तेल मस्त कडकडीत गरम करायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर मंचुरियन बॉल घालायचे. अगदी गरम तेलामध्ये घालायचे नाही, नाहीतर वरून जळून जातील, आतमध्ये कच्चे राहतील. अगदी मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहे. आणि सर्वात शेवटी काय करायचं, गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर मस्त तळून घ्यायचे जोपर्यंत हे कुरकुरीत होत नाही. तर इथे बघू शकता मंचुरियन बॉल तयार झालेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला अगदी लो फ्लेमवर तळायचे आहे आणि नंतर शेवटचा 1 मिनिट आपल्याला हाय फ्लेमवर तळायचे आहे किंवा तुम्ही डबल फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. त्याने सुद्धा मंचुरियन मस्त कुरकुरीत होतात. तर इथे आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल ही मंचुरियन किती क्रिस्पी झालेले आहे. ठेल्यावर जे मंचुरियन बनवल्या जातात त्यामध्ये भरभरून मैद्याचा आणि कॉर्नफ्लोअरचा वापर केला जातो. तर इथे आपण तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे, तोही अगदी कमी प्रमाणामध्ये. आणि कॉर्नफ्लोअरसुद्धा आपण फक्त बाइंडिंगपुरता 1च चमचा घातलेला होता. त्यामुळे हे मंचुरियन चवीला खूप छान लागतात. म्हणजे पत्ताकोबीची जी ओरिजिनल चव असते ना, ती या मंचुरियनमध्ये येते. त्यामुळे हे मंचुरियन सॉस न घालता सुद्धा तसेही खायला खूप छान लागतात. कारण काय असतं, गरम सॉसमध्ये जेव्हा आपण हे कुरकुरीत मंचुरियन घालतो ना, तर काही वेळानंतर मऊ पडतात. पण जर तुम्हाला गरमागरम क्रिस्पी मंचुरियनची चव चाखायची असेल, तर असेही तुम्ही खाऊ शकता, छान लागतात. आता जर तुम्हाला सॉसमध्ये घालून ग्रेव्ही मंचुरियन बनवायचे असेल, तर 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा. यामध्ये पत्ताकोबीचं जे पाणी आपण वेगळं काढलेलं होतं, ते मिसळून घ्यायचं. याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. पत्ताकोबीच्या पाण्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपल्याला सॉस बनवत असताना मीठ घालण्याची गरज नाही. तेल गरम झालं की यामध्ये मी थोडा गाजर घातलेला आहे. गाजर घालण्याची गरज नाही, मी इथे होता म्हणून घातलेला आहे. फक्त पत्ताकोबी, सिमला मिरची जर असेल तर ती घालू शकता. तर मी इथे पत्ताकोबी बारीक चिरून घातलेली आहे. लसूण आल्याची पेस्ट घालायची. सर्व नीट मिसळून घ्यायचं आणि सर्व हाय फ्लेमवरच परतायचं आहे. पत्ताकोबीचं पाणी मी अगदी थोड्या प्रमाणात घालते आहे. तर भाजी आपल्याला हाय फ्लेमवर शिजवायची आहे. आता यामध्ये मी रेड चिली सॉस घालते आहे. डार्क सोया सॉस घातलेला आहे आणि हे सॉसेस आपण छान मिसळून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पत्ताकोबीचं पाणी. तर मध्ये-मध्ये मी पाणी यासाठी घालते आहे, कारण इथे आपण ग्रेव्ही मंचुरियन बनवतो आहे. तर साधं पाणी वापरण्याऐवजी मी पत्ताकोबीचं पाणी घालते आहे. तुम्ही साध्या पाण्याचाही वापर करू शकता. कॉर्नफ्लोअरची जी स्लरी आपण तयार केलेली होती ती घालायची आहे. नीट मिसळून घ्यायचं. तर इथे आता सॉस बनवण्यासाठी मी पत्ताकोबीच्या पाण्याचा जो वापर केलेला आहे त्यामागे कारण आहे. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या पाण्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असल्यामुळे हे पाणी फेकून देऊच नाही. तुम्ही पराठ्यामध्ये किंवा भाजीमध्ये या पाण्याचा वापर करू शकता. मी इथे मंचुरियन ग्रेव्ही बनवण्यासाठी करते आहे. दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे की या पाण्यामध्ये गोडवटपणा असतो, त्यामुळे सॉसला एक नॅचरल स्वीटनेस मिळतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पत्ताकोबीला खूप मस्त चव असते आणि ही चव आपल्या सॉसला मिळाल्यामुळे सॉसला चव खूप मस्त येते. तर आता इथे मी व्हिनेगरसुद्धा घातलेलं आहे. सॉस आपल्याला 10-1 मिनिटासाठी मस्त मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी घातलेली आहे. त्याचा कच्चेपणा येऊ नये म्हणून व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर इथे तुम्ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता. मी मध्यम ठेवलेली आहे, म्हणजे ग्रेव्ही मंचुरियनमध्ये जशी ग्रेव्ही सर्व्ह केल्या जाते तशी ठेवलेली आहे. तुम्हाला ड्राय मंचुरियन बनवायची असेल तर ही ग्रेव्ही दाटसर ठेवायची. मंचुरियन ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आणि ड्राय मंचुरियन सर्व्ह करायचे. हे ग्रेव्ही मंचुरियन असल्यामुळे मी इथे सेपरेटली सर्व्ह करते आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही सर्व्ह करणार असाल तेव्हाच यावर गरम ग्रेव्ही घालायची आहे. खूप आधीपासून ग्रेव्ही घालून ठेवली तर मंचुरियन खूप जास्त मऊ पडतात.
तर इथे ठेल्यावरच्या पेक्षा हे चविष्ट मंचुरियन बिना मैद्याचे तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. अशाच रेसिपी पुढेही बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.